SIF मधनं सगळी गुंतवणूक कधीही काढता येऊ शकते का? आणि जर तशी काढायची म्हणली तर काय त्याला फीस किंवा शुल्क आकारलं जातं का? तर जर का डायव्हर्सिफिकेशन हवं असेल तर लेस कोरिलेटेड किंवा इव्हन निगेटिव्हली कोरिलेटेड थिंग्स कॅन बी बेटर. 100% जास्त एक्सपोजर घेता येईल असं अलाउड नाही. ही ट्रॅकिंग एरर खूप जास्त असेल तर तो फंड खरं तर इनएफिशियंट समजला जावा आणि त्यामुळे अशा इंडेक्स फंडामध्ये शक्यतो गुंतवणूक करू नये. SIF ला एक्सपेन्स रेशो किती असतो? स्टॉकचेही वेटेजेसला त्यांना परत 3% काहीतरी असं गार्डरेल्स टाकले असतील. हे केलं तर अनेकदा त्यांचा ऍक्टिव्ह शेअर हा कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला जातो. घरी बऱ्यापैकी सोनं असतं, कदाचित सोनाराकडे भिशी लावलेली असते आणि मग अंडर ओन्ड ऍसेट क्लास इक्विटी आहे. म्हणून मग इक्विटी फंडांकडे एवढा जास्त आहे की 10 लाखाचे समजा 13 लाख रुपये झाले. 13 लाखामधनं मी 7 लाख विड्रॉ करतो. म्युच्युअल फंडामध्ये हे पॉसिबल आहे. सो हाय ऍक्टिव्ह शेअर असणं हे कुठेतरी जस्टिफायबल ठरू शकतं एखाद्या ऍक्टिव्ह फंड मॅनेजरला टू क्रिएट आउट परफॉर्मन्स. बिग बक्स पॉडकास्टच्या या स्पेशल भागांमध्ये आपण प्रेक्षकांकडनं तुमच्याकडनं जे प्रश्न आलेले आहेत तर ते घेऊन त्याची उत्तरं विपुल शहा यांच्याकडनं घ्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. तर पहिला ह्याच्यातला जो भाग झाला पूर्वार्ध, तर त्याच्यात अगदी बेसिक जे काही प्रश्न होते आपण म्हणूया तिथपासून सुरुवात करून की पोर्टफोलिओमध्ये नेमके किती म्युच्युअल फंड्स असावेत, ते कुठल्या प्रकारचे असावेत, सेक्टोरियल फंड्स किती असावेत, तसंच SWP करायचा असेल तर साधारण किती वर्ष गुंतवणूक केलेली असणं आवश्यक आहे, या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे. तर पुढचे जे प्रश्न आहेत आता यापुढे जे आलेले की बाबा मल्टी ॲसेट ॲलोकेशन फंड किती असावेत, फ्लेक्सी कॅप असावा का, तर या सगळ्या प्रश्नांचा आढावा या उत्तरार्धात करणार आहोत. हा भागही प्रचंड महत्वाचा आणि तितकाच इंटरेस्टिंग होणार आहे मला खात्री आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, बिग बक्स पॉडकास्ट मध्ये मी निरंजन मेडेकर तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्यासोबत आहेत बिग बक्सचे फाउंडर डिरेक्टर CA विपुल शहा. नमस्कार विपुल, आपण सुरुवात करूया. पुढचा एक प्रश्न मल्टी ॲसेट ॲलोकेशन फंड्सवर आहे की तो पोर्टफोलिओमध्ये एक असावा की एकापेक्षा जास्ती, 2 असावेत का, एक मल्टी ॲसेट ॲलोकेशन फंड आणि एक फ्लेक्सी कॅप फंड असे जर 2 असणं योग्य आहे? आता कसं आहे, मल्टी ॲसेट नावाप्रमाणे त्याच्यात मल्टिपल ॲसेट्स असतील, इक्विटी, डेट, त्याच्यानंतर गोल्ड, सिल्वर आणि आता रिट्स इन्व्हेट्स देखील आले. म्हणजे रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट आणि इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट, त्याला रिट्स आणि इन्व्हेट्स म्हणतात. इथे यील्ड थोडी बेटर आहे. आता इथे टॅक्सेशन चेंजेस झाल्यामुळे मल्टी ॲसेट फंडाचं टॅक्सेशन इक्विटी सारखं व्हावं याच्यासाठी 65% प्लस इक्विटी ॲलोकेशन सुरुवातीला ठेवली जायची, म्हणजे हायब्रिड फंडासारखं ॲग्रेसिव्ह हायब्रिड सारखं झालं. पण परत काही चेंजेस केल्यामुळे आता त्याच्यात 2 वर्ष होल्डिंग ठेवून 12.5%चा लॉंग टर्म, म्हणजे 12.5% लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्स तुम्ही भरू शकता. हे जर का आपण अनालिसिस केलं तर इक्विटीचा पोर्शन थोडा रॅशनली कमी झाला तर एखादा फ्लेक्सी कॅप आणि एखादा मल्टी ॲसेट फंड सेन्सिबल ठरू शकतो. ह्याच्यात माझ्यासाठी थोडीशी अडचण आहे की फ्लेक्सी कॅप ही लार्ज कॅप ओरिएंटेड असतात. कारण फ्लेक्सी कॅप काय आहेत, तर जसं सुरुवातीलाच आपण बोललो तसं की फंड मॅनेजरला कम्प्लीट फ्रीडम आहे की तो लार्ज कॅपमध्ये करेल, मिड कॅपमध्ये का स्मॉल कॅप करेल. पण त्यांनी जर का इंडियाचा कॅप कर मिमिक केला तर तो 65% लार्ज कॅप, 15-20% मिड कॅप आणि 15% स्मॉल कॅपमध्ये असेल. जो मल्टी ॲसेट फंड आहे त्यामध्ये 30% इक्विटी असेल, 30% डेट असेल, मे बी 10-15% गोल्ड असेल आणि 10-15% अदर ॲसेट असेल, तर तो ट्रू टू लेबल मल्टी ॲसेट होईल. सर्वच मल्टी ॲसेट फंड ह्याच थॉट प्रोसेसनी जातात असं नाही. ॲसेट्समध्ये जे रिबॅलन्सिंग आहे किंवा फ्लेक्झिबिलिटी आहे की समजा इक्विटीची रॅली आली आहे तर तिथून बाहेर पडून डेटमध्ये जायचं किंवा गोल्डमध्ये जायचं. पूर्वी काय होतं, जे बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड होते त्याच्यामध्ये इक्विटी आणि डेटमध्ये हा खेळ केला जायचा. मल्टी ॲसेट फंड जेव्हा इंट्रोड्यूस झाले तेव्हा इतर ॲसेट देखील उपलब्ध झाल्या. म्हणजे मी इक्विटीतनं बाहेर पडल्यानंतर नॉट नेसेसरी मी डेटमध्ये जाईन, मी कदाचित गोल्डमध्ये देखील इन्व्हेस्ट करेन. 2023ला मल्टी ॲसेट फंड्स थोडे जास्त प्रमाणात प्रमोट केले खरं तर ॲसेट मॅनेजमेंट कंपनीजनी. फंड मॅनेजर्स कसे हुशार असतात बघ, त्यांनी हे प्रमोट केलं आणि त्याच्यात 20% 25% गोल्ड घेतलं देखील आणि ते सांगत होते. तरी देखील गुंतवणूकदारांचा ओढा हा स्मॉल मिड कॅप्स कडे होता आणि तू बघशील तर 24च्या पीक नंतर स्मॉल मिड कॅप्सनी परतावा तेवढा दिला नाही. आता थोडी रॅली आली आहे रिसेंटली, पण हे सगळं फंड मॅनेजर्सना आधी कळतं. म्हणजे मी का फंड मॅनेजमेंट
ना फॉर आहे किंवा फंड मॅनेजर्सना फॉर आहे. तर हे सगळे ट्रेंड्स त्यांनी ओळखलेले आहेत आणि त्यानुसार त्यांनी प्रॉडक्ट्स पण लॉन्च केले जी गुंतवणूकदारांना फायद्याची होती. तर जर का आपण बघितलं तर मल्टी ॲसेटमध्ये तेव्हा गोल्ड घेता येण्याची फ्लेक्झिबिलिटी त्याला निर्माण झाली, जी फ्लेक्सी कॅप फंडात होती का? नव्हती. जी मल्टी कॅप फंडात आली असती का? नाही. पण मल्टी ॲसेट फंडांमध्ये मात्र त्यांना ती फ्लेक्झिबिलिटी मिळाली. त्यामुळे एक ॲसेट ॲलोकेटर म्हणून मल्टी ॲसेट असण्याचा फायदा होऊ शकतो. अर्थात इतर प्रॉडक्ट्स, आता हे म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून या प्रॉडक्ट्सना एक्सपोजर आहे. पण एक नोकरदार गुंतवणूकदाराचा मी जर का विचार केला तर त्याच्या केसमध्ये एखादी एक्स्ट्रा रिअल इस्टेट असते, म्हणजे राहत्या घराव्यतिरिक्त त्याचं पीपीएफ मध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असतं, त्याच्या घरी आई वडिलांच्या नावाने एफडीज असतात, कदाचित सिनियर सिटीजन सेव्हिंग फंडांमध्ये अलोकेशन असतं, स्वतःचा ईपीएफओ मध्ये पैसा असतो, कुठेतरी इन्शुरन्सच्या माध्यमातून, एन्डॉमेंट प्लॅन्सच्या माध्यमातून परत डेटला एक्सपोजर असतं, घरी बऱ्यापैकी सोनं असतं, कदाचित सोनाराकडे भिशी लावलेली असते आणि मग अंडर ओन्ड ॲसेट क्लास इक्विटी आहे. म्हणून मग इक्विटी फंडांकडे एवढा जास्त आहे. पण एखादा इन्व्हेस्टर या कुठल्याही भानगडीत पडत नसेल तर त्याला मल्टी ॲसेट फंड हा अत्यंत उत्कृष्ट पर्याय ठरू शकतो. कारण प्रोफेशनल या ॲसेट क्लासमध्ये जगल करतायत, म्हणजे गुंतवणूक करतायत की या ॲसेटमध्ये नको, ह्या ॲसेटमध्ये नको, यामध्ये करूया. सो हॉवर्ड मार्क्स यांनी मास्टरिंग द मार्केट सायकल म्हणून जे पुस्तक लिहिलंय त्याचा मी मागे पण उल्लेख केला होता. सो त्याच्यामध्ये हेच सांगितलंय की तुम्ही योग्य त्या ॲसेट क्लासमध्ये योग्य त्या वेळी गुंतवणूक केली, त्या सायकलमध्ये गुंतवणूक केली किंवा तो ट्रेंड फॉलो केला तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. तर हा ट्रेंड आयडेंटिफाय करणं हे मल्टी ॲसेट फंडांद्वारे शक्य आहे, ना की ओनली इक्विटी फंड. त्यामुळे एखाद्या गुंतवणूकदाराकडे मल्टी ॲसेट फंड असेल तर त्याचा त्याला नक्की फायदा होतो. या सायकल्स खूप छान प्ले करतात आणि याच्यातलं एक सूत्र असं आहे की बऱ्याचदा जो इग्नोर्ड ॲसेट क्लास असतो, की जो सगळ्यांनी डम केला किंवा ज्याच्याकडे मनी फ्लो नाही, अनेकदा तोच रिटर्न देऊन जातो. हे 2023 पर्यंत गोल्डच्या बाबतीत झालं, म्हणजे 23 साली, की अजिबात चाललं नाही आणि सडनली रॅली आली, तोपर्यंत कोणी बघत नव्हतं आणि जसं मी म्हटलं की 26ला पीकला गुंतवणूक केली, आता खाली गेला. अर्थात मी गोल्डवरती स्ट्रक्चरली बुलिश आहे लॉंग टर्मसाठी आजही, पण जस्ट एक सांगतो की मनी फ्लो कसा राहिला. तसंच इक्विटीला पूर्वी कोविडमध्ये सगळ्यांनी डम केलं सुरुवातीला, नोबडी वॉज विलिंग टू बाय अँड यू कुड सी की काय रिटर्न्स आलेत. आता एवढे रिटर्न्स आल्यानंतरच त्याच्यात पैसा जास्त आला. 2024ला स्मॉल मिड कॅप वरती असताना त्याच्यात हायएस्ट फ्लो येत होते. सो गुंतवणूक सल्लागार इथे महत्वाचा ठरतो की तो बिहेवियर मॅनेज करतो, की तो सांगतो मनी फ्लो इकडे प्रचंड आहे, याचा अर्थ बिहेवियरली चुका घडण्याचे चान्सेस किंवा घडतायत ऑलरेडी. स्मार्ट मनी मात्र वेगळ्या ट्रेंडमध्ये असतो आणि रिटेल इन्व्हेस्टर किंवा सामान्य गुंतवणूकदार हा अनेकदा वेगळ्या ट्रेंडमध्ये गुंतवणूक करत असतो. स्मार्ट मनी हा 2023 साली ऑलरेडी गोल्डमध्ये गेलेला असणार आणि वेरॅज रिटेल गुंतवणूकदार मात्र तेव्हा इक्विटीच्याच गाडीत बसले होते. सो हे जर का आपण अनालिसिस केलं तर मल्टी ॲसेट फंड हा समर्थ पर्याय ठरू शकतो. फ्लेक्सी कॅप फंड आणि मल्टी ॲसेट फंडांमध्ये परत ओव्हरलॅप येऊ शकतात, कारण दोन्हीमध्ये लार्ज कॅप डॉमिनन्स असू शकतो, पण तो फारसा नसेल. एखाद्या फंडामध्ये तसं होत असेल, म्हणजे एखाद्या पोर्टफोलिओमध्ये 2 फंडांमध्ये ओव्हरलॅप दिसत असतील तर नक्की तो रिव्ह्यू करण्याची गरज आहे. मग कदाचित मल्टी ॲसेट फंडा व्यतिरिक्त फ्लेक्सी कॅप घेण्यापेक्षा मिड कॅप स्मॉल कॅप फंडांचं कॉम्बिनेशन जास्त चांगलं ठरू शकेल पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशनच्या पर्स्पेक्टिव्हने. ओके, पुढचा एक प्रश्न सेक्टोरियल फंडांवर स्पेसिफिक आहे की जे HDFC फार्मा आणि SBI हेल्थकेअर असे 2 सेक्टोरियल फंड एका पोर्टफोलिओमध्ये असावेत का नसावेत? सो आता तू हा प्रश्न विचारलास, ऍक्च्युली लेगसी हा एक विषय आहे की SBI हेल्थकेअर फंडाला खूप मोठी लेगसी आहे, बऱ्याच HDFC हेल्थकेअर फंड हा आत्ताच आलाय, HDFC फार्मा किंवा हेल्थकेअर फंड. एक तर सुरुवातीला आपल्याकडे फार्मास्युटिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या लिस्टेड होत्या, पण नंतर हेल्थकेअर सर्व्हिसेस म्हणजे ते स्पेक्ट्रम ब्रॉड झालं. आता तू बघशील तर पूर्वी एक फक्त अपोलो हॉस्पिटल ऐकलं होतंस, पण आता अनेक हॉस्पिटल्स, त्याच्यानंतर पॅथॉलॉजीज, अनेक कंपन्या किंवा म्हणजे लॉरस लॅब्स सारख्या किंवा अनेक इतर कंपन्या लिस्ट झाल्यात ज्या इतर सेक्टर्समध्ये पण काम करतात, केवळ फार्मा मॅन्युफॅक्चर नाही. म्हणजे पूर्वी फक्त एक्सपोर्ट ओरिएंटेड, एक तर फार्मामध्ये डॉमिनन्स होता एक्सपोर्ट ओरिएंटेड कंपन्यांचा मॅन्युफॅक्चरिंग मध्ये. सो तिकडे पण गुंतवणूकदारांचा ओढा किंवा त्या कंपन्या डिस्प्रपोर्शनेट मार्केट कॅप कॉर्नर करत त्या सेक्टर मधली. सो आज बघशील तर हे लँडस्केप खूप बदललेलं आहे. मग हे बदलतं लँडस्केपमध्ये या 2 फंडांचा एकाच सेक्टरवरती भर आहे
हो. जरी त्याची डेप्थ बऱ्यापैकी असली तरी सुद्धा त्यातले लार्ज कॅप खूप कॉमन आहेत, हे लक्षात घे. म्हणजे तीच नावं येणार तुला, सन फार्मा, ल्युपिन किंवा तत्समच नावं, डॉक्टर रेड्डीज किंवा डिव्हिज लॅब, ह्याच कंपन्या डॉमिनेट करतायत ते लँडस्केप आज देखील. सो एक्सपेन्स रेशो वाईज बघशील तर दोन्ही सिमिलर आहेत, म्हणजे 2% आसपासचा एक्सपेन्स रेशो आहे, कुठे 10-20 पैसे अलीकडे पलीकडे. एक तर ट्रॅक रेकॉर्ड एसबीआय हेल्थ केअरला चांगला आहे, कारण जवळपास 25-26 वर्षांचा डेटा आहे. सुदैवानी त्यांचे जे फंड मॅनेजर आहेत ते माझ्याबरोबरच शिकलेले आहेत, NMIMS या मी जिथून MBA केलं तिथून, तन्मय देसाई म्हणून. त्यामुळे याच्यात इमोशनल बायस असू शकतो, पण ऑब्जेक्टिव्हली सांगायचं झालं तर फंडांनी चांगला अल्फा क्रिएट केलाय 2 years, 3 years, 5 years बेसिसवरती. एक्सपेन्स रेशो दोन्ही फंडांमध्ये सेम आहेत. हा डेटा आज अखेरीस आहे. नॅचरली एसबीआयचे ऍसेट्स अंडर मॅनेजमेंट ह्या 4,000 कोटींपेक्षा जास्त आहेत, व्हेअरएज HDFCच्या 2,500 कोटीच्या पेक्षा कमी आहेत. HDFC देखील ब्रँड आहे, पण तन्मयच्या फंडला चांगलाच ट्रॅक रेकॉर्ड आहे. त्याचा बीटा किंवा इतर सर्व फॅक्टर्स तुला अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्ही ऑनलाईन ते चेक करू शकता. या फंडांमध्ये ओव्हरलॅप्स आहेत आणि त्या ओव्हरलॅपमुळेच, हा जो तुला आता ओव्हरलॅप दिसतोय त्यामुळेच मी सजेस्ट करेन की 2 फार्मा फंड एका पोर्टफोलिओत नसावे. 2 मिड कॅप किंवा 2 स्मॉल कॅप असू शकतात, पण कारण त्यामध्ये वेगवेगळे स्टॉक्स घेण्याची शक्यता आहे. इथे ते पॉसिबल नाही. जेव्हा आपण ओव्हरलॅप अनालिसिस करतो तेव्हा फक्त नावं वेगवेगळी असणं उपयोगाचं नाही, तर कोरिलेशन कोइफिशियंट पण महत्वाचं आहे. आता दोन्ही फार्मामध्ये असतील, सेक्टरमध्ये असतील, तर नॅचरली दे विल बी हायली पॉझिटिव्हली कोरिलेटेड. राईट. अनेकदा काय विचार केला जातो की एकात HDFC बँक आणि दुसऱ्यात ICICI बँक, सो तो ओव्हरलॅप दिसणार नाही, पण आरंट डे कोरिलेटेड? द आन्सर इज येस, दे आर पॉझिटिव्हली कोरिलेटेड. सो जर का डायव्हर्सिफिकेशन हवं असेल तर लेस कोरिलेटेड किंवा इव्हन निगेटिव्हली कोरिलेटेड थिंग्स कॅन बी बेटर. म्हणूनच आपण म्हणतो ना की गोल्ड का पाहिजे, तर इक्विटी खाली जाईल तेव्हा गोल्ड वर जाईल. बरोबर. सो दे आर निगेटिव्हली कोरिलेटेड, म्हणून तर डायव्हर्सिफिकेशनचा बेनिफिट होऊ शकतो. सो एकाच सेक्टरमध्ये गुंतवणूक केली आपण 2-3 फंडांच्या माध्यमातून, तर ती व्यवहार्य ठरणार नाही. फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये तुला मल्टिपल स्टॉक्स दिसतील. आज मी हे का परत फायनान्शियल सर्व्हिसेस सांगतो, फार्मा इज नॉट इव्हन 8-9% ऑफ द इंडेक्स. मी लार्ज इंडेक्सची गोष्ट करतो, म्हणजे सेन्सेक्स किंवा निफ्टीची. Whereas banking and financial services are close to 35% in both Sensex and Nifty, right? So ह्या 35% काही लार्ज बँक्सच आहेत किंवा फायनान्स कंपनीज आहेत. ह्या व्यतिरिक्त ह्यूज स्पेक्ट्रम आहे. भारतात कन्झ्युमरिझम वाढलंय, वी आर डेव्हलपिंग, फायनान्शियलायझेशन ऑफ सेव्हिंग्ज इज हॅपनिंग. सो तिथे फक्त लेंडिंग बिझनेसेस आहेत असं नाही, नॉन लेंडिंग बिझनेसेस आहेत, कॅपिटल मार्केट रिलेटेड बिझनेस आहेत, म्हणजे वेल्थ मॅनेजमेंट फर्म्स आहेत. अशा लिस्टेड स्पेक्ट्रम फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये खूप मोठा आहे. त्यामुळे यू कॅन स्टील आयडेंटिफाय डिफरंट स्टॉक्स, त्यामुळे तिथे गुंतवणूक करू शकता. पण मी कोरिलेशन कोइफिशियंट काढला तर परत तिथे सुद्धा 2 सेक्टर्स म्हणजे 2 फंडांमध्ये गुंतवणूक फायद्याची नाही ठरणार. सो आयडियली मी म्हणेन की SBI आणि HDFC या दोन्हींचे फार्मा फंड्स आपल्या एकाच पोर्टफोलिओत नसावेत. मी रेकमेंडेशन इंडिव्हिज्युअली कुठलंही देणार नाही. गुंतवणूकदारांनी स्वतःहून याचं अनालिसिस करावं की कुठल्या फंडामध्ये त्यांना गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. पण 2 फंडांमध्ये ओव्हरलॅप्स नक्की राहणार आहेत, त्यामुळे एक फंड सिलेक्ट करावा. कुठला ते त्यांनी त्याचा सगळा अभ्यास करून गुंतवणूकदारांनी योग्य तो निर्णय घ्यावा. बरोबर. SIF रिलेटेड 1-2 प्रश्न आहेत की SIF वर आपण एक एपिसोड केलेला, त्याच्यावर आलेला की SIF मधनं सगळी गुंतवणूक कधीही काढता येऊ शकते का, आणि जर तशी काढायची म्हणली तर काय त्याला फीज किंवा शुल्क आकारलं जातं का? सो पहिली गोष्ट, SIF मध्ये सेबीनी सांगितलंय, हे सेबीनी एनेबलर केलंय, सर्व फंड तसे ऑपरेट करत नाहीत, की 15 दिवसांपर्यंत नोटीस पिरियड देऊन तुम्ही विड्रॉ करणं, म्हणजे एक AMC ला एक फ्रीडम दिलंय की इन्व्हेस्टरनी 15 दिवस आधी नोटीस द्यावी आणि त्यानंतर 15 दिवसापर्यंत AMC ला चान्स आहे की आणि तो 15व्या दिवसाच्या NAV रिडम्पशन खात्यात जमा करू शकतात. हे फक्त एनेबलर आहे, एनेबलर आहे. मी परत सांगतो, हे एनेबलर आहे. अनेक फंडांनी अगदी डेली किंवा एका आठवड्यात 2दा पर्यंत देखील विड्रॉल्स दिलेली आहे. पण हे फ्रीडम सेबीने दिलेलं आहे. त्यामुळे SIF थोडं वेगळ्या प्रकारचं प्रॉडक्ट आहे, हे समजून घेतलं पाहिजे. ते खूप इफेक्टिव्ह आहे. इट इज मेकिंग हेवी स्ट्राइड्स. आता ऑलरेडी इंडस्ट्री 18,000 कोटींपर्यंत पोहोचलेली आहे विदिन नो टाइम. म्हणजे 6-8 महिन्यांचाच, हार्डली 8-10 महिन्यांचा प्रवास आहे.
त्याची डिस्ट्रीब्युटरची एक्झामिनेशन पण आता सेबीनी काही नॉर्म्सनुसार चेंज केलेली आहे. तर त्यामुळे कदाचित अजून डिस्ट्रीब्युटर्स या क्षेत्रामध्ये येतील, अजून प्रॉडक्ट्स, अजून एएमसीज पण या क्षेत्रामध्ये उतरत आहेत. सो एसआयएफ मध्ये महत्वाचं काय तर 10 लाखाची तिकीट साईज. सो मिनिमम इन्व्हेस्टमेंट ही 10 लाख असावी. आणि 2 ब्रीचेस आहेत, एक पॅसिव्ह ब्रीच आणि एक ऍक्टिव्ह ब्रीच. पॅसिव्ह ब्रीच म्हणजे काय, मी 10 लाख गुंतवणूक केली आहे आणि मार्क टू मार्केट म्हणजे मार्केट खाली आल्यामुळे ती गुंतवणूक 7 लाख झाली, तर नो ऍक्शन नीड्स टू बी टेकन किंवा त्याच्यात कुठलाही हार्म नाही. पण गुंतवणूक 10च्या खाली गेल्यामुळे मी कुठलाही 1 रुपया विड्रॉ करू शकणार नाही, कारण आत्ताची व्हॅल्यू 7 लाख आहे. मग मला करायचं असेल तर पूर्ण 7 लाख रुपये विड्रॉ करायला लागतील, पहिली गोष्ट. आता दुसरं, मी ऍक्टिव्ह ब्रीचची गोष्ट करूयात की 10 लाखाचे समजा 13 लाख रुपये झालेत. 13 लाखामधनं मी 7 लाख विड्रॉ करतो. म्युच्युअल फंडामध्ये पॉसिबल आहे. एसआयएफ मध्ये ऍक्टिव्ह ब्रीचमुळे 13 लाखातनं आपण 7 लाख विड्रॉ करायला गेलो तर 10 लाखाच्या खाली रक्कम जाईल. मग हे मान्य नाही, अलाउड नाही रादर. मग त्यापेक्षा 3 लाखापर्यंत विड्रॉल अलाउड आहे, किंवा 3 लाखाहून जास्त असेल तर पूर्ण 13 लाख म्हणजे 10 लाखाच्या खाली जात असेल तर सर्व रक्कम ही फोर्सफुली विड्रॉ करायला लागेल. बरोबर. सो बरं, याला काही चार्जेस आहेत का, तर एक्झिट लोड्स आहेत ना, पण तिथेही अनेकांनी फ्लेक्झिबिलिटी दिली आहे. जसा म्युच्युअल फंडांना एक्झिट लोड्स आहेत तसेच इथे देखील एक्झिट लोड्स आहेत. प्रत्येक प्रॉडक्टनुसार, स्ट्रॅटेजीनुसार एएमसी वाईज ते चेंज होत आहेत. प्रिडॉमिनंटली सांगायचं झालं तर एसआयएफ मध्ये 3 ब्रॉड कॅटेगरीज आहेत. इक्विटी ओरिएंटेड, त्याला स्ट्रॅटेजीज नाव ठेवलंय. सो इक्विटी स्ट्रॅटेजीज, डेट स्ट्रॅटेजीज आणि हायब्रिड स्ट्रॅटेजीज. या 3 मध्ये परत सब कॅटेगरीज आहेत. सो इक्विटीमध्ये 3 कॅटेगरीज आहेत. इक्विटी लॉंग शॉर्ट, जी आपण म्हणूयात फ्लेक्सी कॅप ओरिएंटेड किंवा ज्याला एकदम फ्लेक्झिबिलिटी आहे त्यामुळे त्याला इक्विटी लॉंग शॉर्ट. दुसरं इक्विटी एक्स टॉप 100 लॉंग शॉर्ट आणि सेक्टर रोटेशन किंवा सेक्टर लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी. सो हे बघितलं तर एक तर लॉंग शॉर्ट हा शब्द सगळीकडेच आलाय कारण शॉर्टिंग अलाउड. सो फ्लेक्सी किंवा इक्विटी एक्स टॉप 100 आणि सेक्टर रोटेशन. डेटमध्ये डेट लॉंग शॉर्ट, सेक्टर रोटेशन त्याच्यातही अवेलेबल आहे. हायब्रिडमध्ये हायब्रिड लॉंग शॉर्ट म्हणजे जो इक्विटी डेट असेल आणि हायब्रिड मल्टी ॲसेट लॉंग शॉर्ट ज्याच्यात सर्व ॲसेट्स असतील. सो इक्विटीच्या 3 स्ट्रॅटेजीज, डेटच्या 2 आणि हायब्रिडच्या 2 अशा मिळून टोटल 7 स्ट्रॅटेजीज एसआयएफ मध्ये पॉसिबल आहेत. शॉर्ट स्पॅन मध्ये अनेक गुंतवणूकदार याकडे आकृष्ट होण्याची अनेक कारण आहेत. त्यातलं एक महत्वाचं कारण म्हणजे ह्याच्यात शॉर्टिंग अलाउड आहे. नॉर्मली काय, आज लॉंग ओनली म्युच्युअल फंड जो आपण ट्रॅडिशनली म्युच्युअल फंड ज्याला म्हणतो तिथे हेजिंग अलाउड आहे. ते पण कम्प्लीट हेजिंग केलं जातं असं होत नाही. व्हेरॅज एसआयएफ मध्ये हेजिंग तर अलाउडच आहे पण शॉर्टिंग देखील अलाउड आहे. बरं, त्या शॉर्टिंगलाही लिमिटेशन्स टाकली आहेत. शॉर्टिंग किती अलाउड आहे तर 25% ऑफ ग्रॉस अनहेज्ड एक्सपोजर. सो हे महत्वाचं आहे, म्हणजे अप टू 25% तुम्ही शॉर्ट करू शकता. आणि डेरिव्हेटिव्ह आहेत म्हणजे त्याच्यात 100% जास्त एक्सपोजर घेता येईल असं अलाउड नाही. सो नॉर्मली काय होतं, डेरिव्हेटिव्ह मीन्स लिव्हरेज पोझिशन्स आर पॉसिबल. त्यामुळे एक्सपोजर माझ्याकडे 100 रुपयात तर मी 200 किंवा 300 रुपयापर्यंतची बेट मार्केटवरती लावू शकतो. सो इथे तेही रिस्ट्रिक्ट केलंय. सो 100% एक्सपोजर रिस्ट्रिक्ट केलंय. सो यू कॅन नॉट लिव्हरेज अँड यू कॅन शॉर्ट अँड दॅट टू शॉर्टिंग ओनली अप टू 25%. त्यामुळे एक बॉक्स रेग्युलेटरनी घालून दिलेला आहे असं आपण म्हणूयात. त्यामुळे ते खूप बरं, याचा दुसरा बेनिफिट म्हणजे ते टॅक्स एफिशियंट आहेत कारण त्याचं टॅक्सेशन हे कम्प्लिटली म्युच्युअल फंडांसारखं आहे. सो तो एक बेनिफिट आहे एसआयएफ मध्ये, कारण अशा स्ट्रॅटेजीज एआयएफ म्हणजे अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड्स मध्ये लॉन्च केलेल्या आहेत, परंतु त्या 1 करोड मिनिमम तिकीट साईजच्या आहेत आणि तिथे टॅक्सेशन खूप जास्त लागतंय. सो त्यापेक्षा ही एसआयएफ स्ट्रॅटेजी ही एफिशियंट ठरू शकते. बरं, एसआयएफ लेफ्ट राईट कोणालाही लॉन्च करता येईल असं नाही. एखाद्या एएमसीला ह्या क्षेत्राचा 3-4 वर्षांचा अनुभव, 10,000 कोटी प्लसचे ऍसेट्स मॅनेज करणं किंवा त्यांच्या सीआयओला स्पेसिफिक अनुभव किंवा त्यांनी काही ऍसेट्स मॅनेज केल्याचा अनुभव असणं, हे जे गार्ड रेल्स टाकलेत त्यामुळे तू बघशील तर सर्व एएमसीजनी एसआयएफ लॉन्च केलेले नाहीत. आणि इंडस्ट्रीमध्ये ह्या टॅलेंटची डर्थच आहे. म्हणजे आता कारण अलाउडच नव्हतं तर एखादी गोष्ट सडनली कशी येईल. जसं
सडनली आपण AI/ML इंजिनियर्सचा पुरवठा मार्केटमध्ये होऊ शकत नाही. हो. यू हॅव टू ट्रेन. आधी तसे कोर्सेस दिले पाहिजेत किंवा हे सगळं केलं पाहिजे, कारण ती इकोसिस्टीम नव्हती. सो SIF मध्ये अजूनही हळूहळू स्कीम्स लॉन्च होतात किंवा स्ट्रॅटेजीज लॉन्च होतात. पण आतापर्यंतचा अनुभव बघता प्रॉडक्ट चांगल्या प्रकारे इंट्रोड्यूस केलं सेबीनी, टप्प्याटप्प्यात काही गोष्टी रोल आउट केल्यात. वेल थॉट आउट स्ट्रॅटेजी आहे. सो इट कॅन बी अ गेम चेंजर. आणि जे F&O ट्रेडर्स म्हणजे जवळपास 93% F&O ट्रेडर्स शेअर मार्केटमध्ये लॉस करतात, त्यांच्यासाठी एक चांगलं प्रॉडक्ट सेबीनी विचार करून आणलंय की तुम्हाला F&Oचं एक्सपोजर हवं तर गो थ्रू अ स्ट्रक्चर्ड मॅनर जिथे टॅक्स एफिशियन्सी आहे. गो थ्रू अ प्रोफेशनल फंड मॅनेजर. दिस कॅन लीड टू बेटर रिस्क ऍडजस्टेड रिटर्न्स. सो SIF कॅन बी अ गेम चेंजर इन द इंडस्ट्री फॉर शुअर. नक्कीच. आणखी एक प्रश्न आहे की SIF ला एक्सपेन्स रेशो किती असतो? SIFचा एक्सपेन्स रेशो हा म्युच्युअल फंडांसारखाच आहे स्ट्रॅटेजीज वाईज. आता म्युच्युअल फंडांमध्ये काही रेग्युलेशन्स चेंज झालेत. पूर्वी 2.25%चा TER प्लस टॅक्सेस म्हणजे GST असं होतं. आता तो बेस TERच 2.1% केलाय. बरंच काही सेबी त्याच्यात चेंजेस करतायत जे याला लागू आहेत म्युच्युअल फंडाला. तसेच एक्सपेन्स रेशो SIF मध्ये पण आहेत. म्हणजे 2.1, 1.9 इक्विटी डेट इंडेक्सेशन SIF ला लागू होणार नाही, पण ह्या प्रकारचेच एक्सपेन्स रेशो आहेत. एक्सपेन्स रेशोच्या तुलनेत मिळणारी व्हॅल्यू ही नक्की फायद्याची ठरू शकते SIF मध्ये. इकडे हळूहळू गुंतवणूकदारांचं लक्ष जात आहे, कारण व्होलॅटिलिटी कमी करून मी म्हटलं असं बेटर रिस्क ऍडजस्टेड रिटर्न्सचा प्रवास तिकडे चाललाय. म्हणजे हायब्रिडमध्ये अनेकदा मी बघितलंय आर्बिट्राज प्लस प्लस इन्कम प्लस आर्बिट्राज अशा काइंड ऑफ स्ट्रॅटेजीज येत आहेत की ज्याच्यात टॅक्स एफिशियन्सी देखील आहे आणि रिटर्न एफिशियन्सी आहे विजावी अदर फायनान्शियल प्रोडक्ट्स. मला वाटतं एका पॉडकास्टमध्ये आपण ऍक्टिव्ह शेअर्स बद्दल बोललो. त्याच्यावर प्रश्न आहे की ऍक्टिव्ह शेअर्स म्हणजे काय आणि गुंतवणूकदारांसाठी ते महत्वाचे का ठरू शकतात? सो क्रेमर्स आणि पेटाजिस्टो म्हणून 2 अमेरिकन मी म्हणेन फायनान्शियल तज्ज्ञ होते आपण म्हणूयात. त्यांनी एक स्टडी केला होता 2009 मध्ये की ऍक्टिव्ह शेअरचा इम्पॅक्ट काय होतो पोर्टफोलिओ रिटर्न्सवरती. अच्छा. आणि याचं एक काही इंडस्ट्रीत पण कशी स्थित्यंतर घडतात ते मी तुला सांगेन. सो जर का बघशील तर त्यांच्या म्हणण्यानुसार मोर दॅन 80% ऍक्टिव्ह शेअर असेल तर आउट परफॉर्मन्सचा चान्स जास्त आहे. आता ऍक्टिव्ह शेअरचा अर्थ काय तो आपण समजून घेऊयात. समजा माझ्याकडे 100%चा जो पोर्टफोलिओ आहे त्याच्यात असं धरून चालू समजण्यासाठी की 10 स्टॉक्स आहेत इक्वल वेट 10%. आता मी एका स्टॉकचं 20% घेतले म्हणजे कुठला तरी एक 0 करायला लागेल मला, बाकीचे तसेच ठेवले. सो मी पोर्टफोलिओपेक्षा 10% ऍक्टिव्ह शेअर घेतला. आता मी एका स्टॉकचे 30% घेतले तर मी पोर्टफोलिओपेक्षा 20% ऍक्टिव्ह शेअर घेतला. बरोबर. सो अशा प्रकारे जर का माझ्या इंडेक्समध्ये एक 30 स्टॉक्स आहेत, जसं सेन्सेक्स आहे फॉर एक्झाम्पल, आणि त्याच 30 स्टॉक्सची मी वेटेजेस बदलली तर माझा ऍक्टिव्ह शेअर बदलेल. बरोबर. मी वेटेजेस वर खाली गेलेला. सो ही वेटेजेस मी कुठपर्यंत करतोय आणि मी इंडेक्सपेक्षा किती डेव्हिएट होतोय. बरं, हे करताना अनेकदा बघशील तर मिड कॅप स्मॉल कॅपला 65% मिनिममची रिक्वायरमेंट आहे. म्हणजे 35% माझ्याकडे फ्रीडम आहे की मी स्मॉल कॅप, मिड कॅप किंवा लार्ज कॅप मध्ये टाकू शकतो. 65 तर मिड कॅप मध्ये घ्यायचं आहे, तिथेही मी ऍक्टिव्ह शेअर ठेवीन प्लस बाकीही मी करेन. सो अजून काहीतरी वेगळं इंडेक्सपेक्षा म्हणजे बेंचमार्क पेक्षा मी प्रचंड डेव्हिएट करू शकतो. सो त्यांच्या या स्टडीतनं हे का दिसलं तर त्याला क्लोजेट म्हणजे त्यांनी काही कॅटेगरी केल्या की 80% पेक्षा जास्त असेल तो हाय ऍक्टिव्ह शेअर झाला. 60 to 80% ला त्यांनी मॉडरेट ऍक्टिव्ह शेअर म्हटलं, आणि बिलो 60% जर का तुमचा ऍक्टिव्ह शेअर असेल तर इंडेक्स क्लोजेट्स त्याला म्हटलंय, विच आर क्लोज टू मिमिकिंग द इंडायसेस. आता हा ऍक्टिव्ह पॅसिव्ह डिबेट काय, तर इंडेक्सला कुठलीही कॉस्ट नाही, इंडेक्स कन्स्ट्रक्ट करायला किंवा याची. इंडेक्स फंडांमध्ये कॉस्ट लागते, मग ती पण एफिशियंट करायला इंडेक्स ETF केले जे ऑटोमॅटेड इन्व्हेस्टमेंट आहे. बरोबर. सो कॉस्ट कमी होते आणि इंडेक्स केल्यानंतर हेडेक नाही, रिव्ह्यू पण करायचा नाही, लोएस्ट पॉसिबल कॉस्टला जे मार्केट रिटर्न्स आहेत ते मला मिळत राहणार आहेत. राईट. मग जर का मी इंडेक्सला क्लोजली ट्रॅक करून ऍक्टिव्ह फंडांचा एक्सपेन्स रेशो जास्त असतो, जिथे फंड मॅनेजरच्या फीज आणि डिस्ट्रीब्युटरचं कमिशन हे देखील जास्त आहे. म्हणजे वी ॲज अ डिस्ट्रीब्युटर वी ऑल्सो नो दॅट इज द कन्स्ट्रक्ट ऑफ द इंडस्ट्री. म्हणजे हे अशाच प्रकारे की ऍक्टिव्ह फंडांमध्ये एक्सपेन्स रेशो जास्त आहे, फंड मॅनेजरच्या फीज आणि डिस्ट्रीब्युटर्सची कमिशन जास्त आहे. मग हे सगळं वजा जाता
इंडेक्सला त्यांनी आउट परफॉर्म करणं हे गरजेचं आहे, आणि मग हे करण्यासाठी हाय ऍक्टिव्ह शेअर असणं गरजेचं आहे. हा स्टडी त्यांनी केला आणि मग त्यांना दिसलं की प्रोबॅबिलिटी ऑफ आउट परफॉर्मन्स इज व्हेरी हाय इफ ऍक्टिव्ह शेअर इज मोर दॅन 80%. ओके. हाऊएव्हर जेव्हा तुम्ही अशा प्रकारे रिटर्न्स जनरेट करण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे याला स्मार्ट बीटा मॅनेजमेंट म्हणू, ठीक आहे, किंवा एक्स्ट्रा रिटर्न अल्फा क्रिएट करण्यासाठीचा प्रयत्न करताय, तर हे करत असताना रिस्क पण वाढतायत. कारण उद्या इंडेक्स ज्या प्रकारे रिटर्न देतोय त्या प्रकारे तुम्ही एक्सपोजरच घेतलं नाही तर असा चान्स आहे की यू विल अंडर परफॉर्म. आणि असं अनेकदा झालेलं देखील आहे. कारण लोकांना माहित, हे कधी होतं, अनेकदा लोकांना वाटतं की 4 सेक्टर्स परफॉर्म करणार नाहीत, मी त्याच्यात गुंतवणूक करत नाही, मी इतर सेक्टर्समध्ये गुंतवणूक करतो, आणि सडनली तीच 4 सेक्टर आउट परफॉर्म करतात. सो नॅचरली इंडेक्स विल गिव्ह हायर रिटर्न्स कम्पेअर्ड टू माय स्ट्रॅटेजी. म्हणूनच आता जेव्हा आम्ही फंड मॅनेजर्सना भेटतो तेव्हा त्यांच्या प्रोसेसमध्ये वेटेज दिले असतात, तिथे हे पण सांगतात की सेक्टरला ते किती, समजा बँकिंग सेक्टरमध्ये 35% वेटेज आहे लार्ज कॅपमध्ये, सो त्यांना तिथे प्रोसेसमध्ये टाकून दिलं की 10% तुम्ही अंडरवेट किंवा ओव्हरवेट जाऊ शकता. सो दे कॅन मूव्ह बँकिंग फ्रॉम 25 to 45%. सो त्यांचा ऍक्टिव्ह शेअर आता हे सेक्टर वेटेज रिस्ट्रिक्ट केलंय. मग स्टॉकचेही वेटेज असला त्यांना परत 3% काहीतरी असं गार्डरेल्स टाकले असतील. हे केलं तर अनेकदा त्यांचा ऍक्टिव्ह शेअर हा कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला जातो टू अवॉइड मिसहॅप्स. जेव्हा सगळं चांगलं जातं किंवा रिटर्न्स चांगले येतात तेव्हा लोक काही बोलत नाहीत. पण जर का यू स्टार्ट अंडर परफॉर्मिंग द बेंचमार्क, दॅट टू ऑन अ कन्सिस्टंट बेसिस, देन पीपल विल स्टार्ट आस्किंग क्वेश्चन्स. म्हणजे बेंचमार्क पेक्षा तुमचा परतावा कमीच असेल तर लोक का नाही विचारणार, कारण तुम्ही त्याच्यावरती एक्सपेन्स रेशो चार्ज करताय. मग त्यामुळे ऍक्टिव्ह शेअर हाय असणं आणि परफॉर्मन्स कन्सिस्टंट राहणं हे गरजेचं दिसतं. त्याला एक शब्द आम्ही त्याला ऍट्रिब्युशन अनालिसिस म्हणतो. अनेक फंड हाऊसेस हे ऍट्रिब्युशन अनालिसिस देतात. हे फक्त आपण मागवायला पाहिजे. गुंतवणूकदार येथपर्यंत डिटेल स्टडी करत नाही, पण कदाचित गुंतवणूक सल्लागार, आमच्या सारखे काही सल्लागार असतील किंवा इतर अनेक जण या क्षेत्रात खूप रिसर्च करत असतात, तर त्यातनं ही माहिती मिळते. म्हणजे ऍट्रिब्युशन अनालिसिस काय, ऍक्टिव्ह शेअर काय, ट्रॅकिंग एरर्स कुठे होते, एक्सपेन्स रेशोज काय आहेत, या सगळ्यांचा अभ्यास करूनच रेकमेंडेशन केली जातात. सो हाय ऍक्टिव्ह शेअर असणं हे कुठेतरी जस्टिफायबल ठरू शकतं एखाद्या ऍक्टिव्ह फंड मॅनेजरला टू क्रिएट आउट परफॉर्मन्स. हाऊएव्हर इंडेक्स क्लोजेड किंवा जे अगदी इंडेक्स अगर्स असतील तिथे जर का तुम्ही एक्सपेन्स रेशो हाय दिला तर नॅचरली तुमचा रिटर्न हा बेंचमार्क पेक्षा कमी येईल. मग इथे मी मगाशी म्हटलं की इंडस्ट्रीत स्थित्यंतर कुठून येत आहेत, तर ब्लॅकरॉक ही जगभरातली टॉप ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आहे. सो ब्लॅकरॉकनी जिओ बरोबर जे हातमिळवणी करून म्युच्युअल फंड लॉन्च केले, सो त्यांच्या डोक्यात AI ड्रिव्हन पोर्टफोलिओ आणणं आहे. आणि ह्याच्यात ते त्यांचं असंच म्हणणं आहे की ज्या कंपन्या किंवा ज्या स्कीम्स ज्या ऍक्टिव्ह शेअर घेऊन काम करत नसतील तिथे एक्सपेन्स रेशो एवढा हाय असण्याची गरजच नाही. सो कदाचित लो कॉस्टमध्ये प्रॉडक्ट्स अवेलेबल करून देण्यासाठी दे कॅन लॉन्च मॅसिव्ह स्ट्रॅटेजीज. इथे कुठेही मी जिओ ब्लॅकरॉकचे प्रॉडक्ट्स घ्या असं सांगत नाही. मी सांगतो की ब्लॅकरॉकची एंट्री इंडस्ट्रीमध्ये कुठून झाली. पूर्वी तुला आठवत असेल तर डीएसपी ब्लॅकरॉक होतं. आधी डीएसपी मेरिल लिंच होतं. मेरिल लिंच वॉज अक्वायर्ड इन USA बाय ब्लॅकरॉक, म्हणून ते डीएसपी ब्लॅकरॉक झालं. देन ब्लॅकरॉक वॉन्टेड टू एंटर कम्प्लिटली, बट डीएसपी वॉन्टेड टू कंटिन्यू. त्यामुळे मग डीएसपीने ब्लॅकरॉकचा स्टेक घेतला. सो डीएसपी बिकेम डीएसपी ॲज इट इज. म्हणजे त्यांचं डीएसपी मेरिल लिंच, DSP BlackRock, and then DSP. And now BlackRock has re-entered with Jio's support. So Jio BlackRock, Jio ही भारतातली अग्रगण्य टेलिकॉम कंपनी बॅक बाय अंबानीज, आणि नॅचरली BlackRock जी जगभरातली टॉप मोस्ट ऍसेट मॅनेजर, त्या दोघांनी एकत्र येऊन हे केलं. ह्याचा उगमच कुठेतरी या स्टडीमध्ये आहे, क्रेमर्स आणि पेटाजिस्टो यांच्या, की ऍक्टिव्ह शेअर्स मध्ये काय घडलं, म्हणजे ऍक्टिव्ह शेअर्स असणं का गरजेचं आहे. सो एखाद्या ऍक्टिव्ह फंडामध्ये हाय ऍक्टिव्ह शेअर असणं आणि ह्याचं ट्रॅकिंग आम्ही सतत करत असतो आणि तिथूनच अल्फा जनरेशन पॉसिबल आहे. नाही तर इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करणं हे जास्त सोयीस्कर आहे. मग इथे काय महत्वाचं आहे, आता इथे फरक परत कसा पडतो, तर लार्ज कॅप सेक्टर, आपण लार्ज कॅप्स घेऊयात.
आज 35% बँकिंग, लार्ज कॅप म्हणजे परत टॉप 100, त्यातलं मी निफ्टीचं कॉम्पोजिशन करतो की भारतातल्या टॉप 50 कंपन्या, त्यात निफ्टीचं आज वेटेज बघितलं तर निफ्टीमधल्या वेटेजमध्ये 35% बँकिंग आहे, 12-13% रिलायन्स आहे, 12-13% IT आहे, मग ऑटोमोटिव्ह आहे, FMCG आहे, फार्मा आहे. सो देर आर व्हेरी लिमिटेड सेक्टर्स विच आर रिप्रेझेंटेड इन निफ्टी. सो तिथे खूप हाय ऍक्टिव्ह शेअर घेतला जात नाहीये. नॅचरली तिथे बेंचमार्कला आउट परफॉर्मन्स करणारे फंड खूप कमी दिसत आहेत. म्हणून आम्ही सांगतो अनेकदा की लार्ज कॅप कदाचित तुम्ही इंडेक्सच्या माध्यमातून घेऊ शकता. बरोबर. सो वी आर अगेन कम्प्लिटली नॉट अगेन्स्ट दिस, बट देर आर व्हेरी रेअर चान्सेस. कारण या सगळ्या कंपन्या वाईडली ट्रॅक होत आहेत, त्यांचं अनालिस्ट ऑन कॉल किंवा अनालिस्ट रेकमेंडेशन, एस्टिमेट्स, एव्हरीथिंग इज पब्लिकली अवेलेबल. तिथे इन्फॉर्मेशन एफिशियन्सी खूप आहे. म्हणजे लार्ज कॅप्स आर ट्रेडिंग क्लोज टू एफिशियंट मार्केट. क्लोज टू म्हणतोय मी, एफिशियंट मार्केट कधी नसतं, पण ह्या प्रकारची गोष्ट आहे. बऱ्याच मिड कॅप आणि स्मॉल कॅप मध्ये ऍक्टिव्ह शेअर घेण्याचा खूप चांगला स्कोप आहे. म्हणून मग त्या ठिकाणी तुला दिसेल की बेंचमार्क पेक्षा खूप जास्त आउट परफॉर्मन्स दिसतोय अँड ऑन अ कन्सिस्टंट बेसिस. अर्थात देर विल बी पिरियड जिथे अंडर परफॉर्मन्स राहणार आहे, पण मोस्ट ऑफ द टाइम्स मोस्ट ऑफ द मिड कॅप्स अँड स्मॉल कॅप्स मे आउट परफॉर्म द इंडायसेस बिकॉज दे कॅन इझिली टेक लार्ज ऍक्टिव्ह शेअर्स. हे आत्ता पॉसिबल दिसतंय. गोईंग फॉरवर्ड असंच राहील, असंच असेल असं मी सांगत नाही. तर ह्या दृष्टीने तुमच्या पोर्टफोलिओचं जर का कन्स्ट्रक्ट करायचं असेल तर एखादा कॉन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आहे तर त्याचा कोर पोर्टफोलिओ हा इंडेक्स फंडांमध्ये असेल आणि हार्डली 20-30% तो अग्रेसिव्ह ऍक्टिव्ह शेअर असणाऱ्या कंपन्यांमध्ये म्हणजे स्कीम्समध्ये गुंतवेल. एखादा मॉडरेटली अग्रेसिव्ह असेल तर त्याच्यामध्ये हे प्रपोर्शन बदलेल. तो कदाचित 50-50 करेल. आणि माझ्यासारखा एखादा अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर असेल तर तो कदाचित इंडेक्स फंडांच्या मागे न लागता अग्रेसिव्ह ऍक्टिव्ह ऑप्शन्स मध्ये गुंतवणूक करेल. सो प्रत्येक इन्व्हेस्टरनी किंवा गुंतवणूकदारांनी त्याच्या मानसिकतेनुसार गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. परफेक्ट. एकच शेवटचा प्रश्न आहे आता याच्यात की ट्रॅकिंग एरर म्हणजे काय आणि ही ट्रॅकिंग एरर स्लिपेज किंवा अशा गोष्टींमुळे येऊ शकते का? सो हो, याच्यात ट्रॅकिंग एरर मध्ये ट्रॅकिंग एरर ही बऱ्याचदा हा शब्द किंवा ही संकल्पना ही पॅसिव्ह फंडांमध्ये मेनली येते. जेव्हा तुम्ही इंडेक्स फंडामध्ये गुंतवता तेव्हा इंडेक्स पेक्षा तुमचा परफॉर्मन्स हा कमी येतो, त्याला ट्रॅकिंग एरर म्हटलं जातं. याचे 3 महत्वाची रिझन्स आहेत. पहिला, इंडेक्सला कुठलीही कॉस्ट नाही, वेरॅज इंडेक्स फंडला फंड मॅनेजमेंट कॉस्ट, ब्रोकरेज कॉस्ट आणि डिस्ट्रीब्युटरचं कमिशन जर का तो रेग्युलर प्लॅन असेल तर ती लागू होते. सो इंडेक्स फंडांमध्ये पहिले ह्या 3 गोष्टींनी फरक पडणार आहे, म्हणजे फंड मॅनेजर कॉस्ट, ब्रोकरेज कॉस्ट आणि तुमचे डिस्ट्रीब्युटरचं कमिशन. दुसरं महत्वाचं इम्पॅक्ट कॉस्ट येऊ शकते. इम्पॅक्ट कॉस्ट म्हणजे काय, तर दर 3 महिन्यांनी इंडेक्सचे कॉन्स्टिट्युएंट चेंज केले समजा एखाद्या, किंवा 3 किंवा 6 महिन्यांनी रेग्युलेटर ठरवतो किंवा फ्रिक्वेन्सी ठरवते. सो इंडायसेस मध्ये काही स्टॉक आत येणार आहेत. आता ते आत येण्याची न्यूज आल्यानंतर ते घेईस्तोवर सर्वच फंडांना त्याचं एक्सपोजर घ्यायचं आहे. सो नॅचरली सर्व फंड त्या स्टॉक घ्यायच्या मागे लागतात. सो नॅचरली त्याची कॉस्ट वाढते, त्याला म्हणणार आपण इम्पॅक्ट कॉस्ट. सो हाय प्राइसला ते स्टॉक्स घेणं बंधनकारक राहतं कारण तो इंडेक्सचा पार्ट आहे. सो देर इज नो ऑप्शन. बरोबर. सो तिथे तुम्हाला इम्पॅक्ट कॉस्ट फेस करायला लागेल. आणि मग तिसरी स्लिपेज कॉस्ट आहे. स्लिपेज कॉस्ट मध्ये कोणी बाहेर जाणार असेल तर तुम्ही ऍडजस्ट करेस्तोवर प्राइसेस पडू शकतात किंवा ऍडजस्टमेंट्स राहू शकतात किंवा चुकू शकतात. ह्या ज्या गॅप्स येत आहेत त्याच्यामुळे स्लिपेजेस पण होऊ शकतात. ह्या कारणांमुळे ट्रॅकिंग एरर येऊ शकते. ही ट्रॅकिंग एरर खूप जास्त असेल तर तो फंड खरं तर इनएफिशियंट समजला जावा आणि त्यामुळे अशा इंडेक्स फंडामध्ये शक्यतो गुंतवणूक करू नये. कदाचित मग इंडेक्स फंडांपेक्षा इंडेक्स ETF कॅन बी अ बेटर ऑप्शन असं होऊ शकतं कारण कॉस्ट विल बी लिटल लेस. सेकंडली, आता ह्याच्यात अनेकदा स्मार्ट बीटा स्ट्रॅटेजीज आल्यात किंवा फॅक्टर इन्व्हेस्टिंग आलेलं आहे की जिथे थोड्याफार व्हेरिएशन्स आलेले आहेत. म्हणजे पॅसिव्ह पण नाही आणि पूर्ण ऍक्टिव्ह पण नाही. मॉडेल ड्रिव्हन लो कॉस्ट प्रोडक्ट्स आले आहेत, तिकडेही तुम्ही लक्ष देऊ शकता. आणि बघता बघता ही इंडस्ट्री आहे ना जवळपास 17-18% ऑफ टोटल इंडस्ट्री साईज झाली. म्हणजे 80-82 लाख कोटीच्या म्युच्युअल फंडाच्या जे ऍसेट्स अंडर मॅनेजमेंट आहेत त्याच्या तुलनेत ही इंडस्ट्री जवळपास 14-15 लाख कोटींच्या घरात गेलेली आहे आज ऑलरेडी. सो पूर्वी, आणि हे प्रमाण किती होतं
10 वर्षांपूर्वी हार्डली 1% होतं. हो. सो पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंटकडे लोकांचा कल वाढतोय. आणि तो कल मी जसं म्हटलं की हा ऍक्टिव्ह शेअर किंवा हे सगळं करणं किंवा हा सगळा हेडेक नको, DIYचा पण एक उदय झाला की डू इट युअर सेल्फ. मग अनेक्डोटल एव्हिडन्सेस सांगितले जातात. आपल्याकडे बऱ्याचदा ही प्रॉडक्ट्स बघण्याची वृत्ती ही अमेरिकेत काय घडतं इथून येते, कारण अमेरिका बिईंग डेव्हलप्ड नेशन. सो अमेरिकेत पॅसिव्ह ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट आर मोर दॅन 50%. दे हॅव पुट बिहाइंड ऍक्टिव्ह मॅनेजर्स ऍक्च्युली. सो हे सगळं ट्रेंड आपल्याकडे पण येतोय. सो आपल्याकडचे जे सीझन इन्व्हेस्टर आहेत तेही विचार करतात की अमेरिकेतला हा ट्रेंड आहे, मग वाय नॉट वी शुड गो फॉर दिस. मला जे दिसतंय आत्ताची सिच्युएशन, तिथे स्मॉल कॅप मिड कॅपला अजूनही खूप चांगला स्कोप आहे ऍक्टिव्ह मॅनेजमेंटचा. त्यामुळे तिथे जास्त रिटर्न्स आपल्या इथे जनरेट होताना दिसत आहेत. अमेरिकेतली इतकी इन्फॉर्मेशन एफिशियन्सी आपल्याकडे नाही. आजही इनएफिशियन्सीज आहेत आपल्या मार्केटमध्ये. अजूनही डिस्क्लोजर्स किंवा सेबी बरंच त्याच्यावर काम करते, तरी देखील तेवढं कव्हरेज नाही, तेवढी इन्फॉर्मेशन नाही. त्यामुळे अजूनही अल्फा जनरेशन ऑपॉर्च्युनिटीज आहेत. त्यामुळे भारतात अजूनही ऍक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट थोडं जास्त चांगल्या प्रकारे परतावा देताना दिसतंय. पण ट्रेंड हळूहळू बदलत राहील असं नक्कीच दिसतंय. विपुल, थँक्यू सो मच. म्हणजे मागच्या 2 एपिसोडमध्ये क्वेश्चन आन्सर स्पेशलमध्ये खूप वेगवेगळे विषय आपण कव्हर केले, की अगदी बेसिक म्युच्युअल फंडापासून पोर्टफोलिओ कसा असावा, त्यात किती शेअर्स असावे, इथपासून ते SIF आणि या सगळ्या गोष्टी अगदी ट्रॅकिंग एरर पर्यंत. मला खात्री आहे की आपल्या प्रेक्षकांच्या जे काही प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत आपल्याला त्याला सविस्तर उत्तरं दिलेली गेलेली आहेत. मला वाटतं अजून एक एपिसोड आपल्याला यावर करायला लागणार आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये आपण उरलेले जे प्रश्न आहेत त्याचाही आढावा नक्की घेऊया. तुम्हाला सगळ्यांना हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तसंच हा भाग बघून आणखी काही प्रश्न असेल तर तेही विचारा. असे मध्ये मध्ये आपण क्वेश्चन आन्सर स्पेशल विषय एपिसोड करत राहणार आहोत. भेटूया पुढच्या भागामध्ये.